गुड इवनिंग। यस गुड इवनिंग ऑल ऑफ यू। एम आई ऑडिबल? माझा वॉइस क्लियर आहे का? चला फास्ट मेसेज करा। येस ओके ओके व्हेरी गुड व्हेरी गुड। सो नाउ टुडे दिस वन इज द थर्ड लेक्चर फ्रॉम हॅलोजन डेरिव्हेटिव्ह, बरोबर आहे का? आज आपण हे हॅलोजन डेरिव्हेटिव्ह वरती थर्ड लेक्चर आपण कंडक्ट करतोय। ओके नाउ सी इन दिस लेक्चर वी आर गोइंग टू सॉल्व सम एक्झाम्पल सम क्वेश्चन्स रिलेटेड टू क्लासिफिकेशन ऑफ हॅलोजन डेरिव्हेटिव्ह अँड नॉमिनिक्लेचर ऑफ हॅलोजन डेरिव्हेटिव्ह। ओके सो हा आजच्या लेक्चर मध्ये कोणत्या कोणत्या कन्सेप्ट वरती आपण क्वेश्चन डिस्कस करणार आहे। वी आर गोइंग टू डिस्कस एमसीक्यू एज वेल एज सम एक्सरसाइज क्वेश्चन डिपेंडिंग ऑन द कन्सेप्ट। सो फर्स्ट कन्सेप्ट इज क्लासिफिकेशन। ओके सो क्लासिफिकेशन ऑफ हॅलोजन डेरिव्हेटिव्ह। ओके अँड सेकंड कन्सेप्ट इज नॉमिनिक्लेचर। ओके सो सेकंड वन इज द नॉमिनिक्लेचर ऑफ अल्किल हॅलाइड्स और हॅलोजन डेरिव्हेटिव्ह। ओके चला तर मग स्टार्ट करूयात का? येस सर्वजण रेडी आहेत का? येस आय थिंक 100 स्टुडंट लाईव्ह आलेत सध्या। ओके व्हेरी गुड व्हेरी गुड। लेक्चर स्टार्ट करण्यापूर्वी जर सेंचुरी झाली। ओके येस ओके चला तर मग स्टार्ट करूया। सो फर्स्ट मी काही एक्झरसाइज मधले क्वेश्चन डिस्कस करतो आणि मग नंतर आपण काय करूया एमसीक्यू क्वेश्चन स्टार्ट करूया। ओके सो पहा हा तुमच्या टेक्स्टबुक मधला क्वेश्चन आहे, हाच क्वेश्चन एनसीईआरटी मध्ये पण आहे। सो राईट आययुपीएससी नेम ऑफ द फॉलोइंग कंपाउंड। आपण काय करूया फर्स्ट कंपाऊंड सॉल्व्ह करायला घेऊया। पाहता फर्स्ट कंपाऊंड कोणता आहे? येस सो विच वन इज द फर्स्ट कंपाऊंड? CH3 सिंगल बॉन्ड, CH डबल बॉन्ड, सी सिंगल बॉन्ड, CH3 देन सिंगल बॉन्ड अगेन CH सिंगल बॉन्ड, CH3 सिंगल बॉन्ड, BR। सो दिस वन इज द फर्स्ट कंपाऊंड। ओके आता मला सांगा इथं या कंपाऊंडचं आययुपीएससी नेम फाइंड आउट करायचं आहे। येस हाऊ मेनी फंक्शनल ग्रुप्स आर प्रेझेंट इन द करस्पॉन्डिंग कंपाऊंड? येस चला फास्ट मेसेज करा। येस हाऊ मेनी फंक्शनल ग्रुप? सो देर आर टू फंक्शनल ग्रुप, कार्बन कार्बन डबल बॉन्ड इज द फंक्शनल ग्रुप एज वेल एज ब्रोमिन इज ऑल्सो फंक्शनल ग्रुप, बरोबर आहे? आता पहा जेव्हा या प्रकारचे टू फंक्शनल ग्रुप सेम कंपाऊंड मध्ये असतात, बरोबर आहे की नाही? इथे कोणता कंपाऊंड आहे पहा? हॅलोजन डेरिव्हेटिव्ह आहे। मग या केसमध्ये पहा जेव्हा इथं आपण अल्किन अँड हॅलोजन जेव्हा सेम फंक्शनल ग्रुप आपण कम्पेअर करतोय तेव्हा यांच्यामध्ये आपण प्रायोरिटी असाइन करतोय, बरोबर आहे? नाउ टेल मी विच फंक्शनल ग्रुप हॅव्हिंग हायर प्रायोरिटी? येस कोणत्या फंक्शनल ग्रुपला तुम्ही हायर प्रायोरिटी देणार? येस अल्किन इज हॅव्हिंग अ हायर प्रायोरिटी, व्हेरी गुड, बरोबर। म्हणजे अल्किनला हायर प्रायोरिटी प्रोव्हाइड करावी लागेल, म्हणजेच नंबरिंग प्रोव्हाइड करत असताना तुम्हाला डबल बॉन्डला प्रायोरिटी द्यावं लागेल, नॉट हॅलोजन। हॅलोजनला देऊन चालणार नाही, बरोबर आहे की नाही? सो नंबरिंग मस्ट बी स्टार्टेड फ्रॉम दॅट एंड फ्रॉम विच डबल बॉन्ड इज नियरर, व्हेरी गुड। आता पहा इथं डबल बॉन्ड कन्सिडर करा पॅरेंट कंपाऊंड मध्ये आणि अशा प्रकारे नंबरिंग प्रोव्हाइड करा की जेणेकरून तुम्हाला इथं लॉन्ग चेन फॉर्म व्हायला पाहिजे, बरोबर आहे की नाही? पहा येस पहा नंबरिंग करेक्ट आहे का? पहा डबल बॉन्ड इज नियरर फ्रॉम द लेफ्ट टर्मिनल, देअर फॉर नंबरिंग स्टार्ट फ्रॉम लेफ्ट टर्मिनल, सो 1, 2, 3, 4 अँड 5, बरोबर। पहा लॉन्ग चेन मध्ये कार्बन्स किती मिळाले? 5 कार्बन्स मिळाले लॉन्ग चेन मध्ये, एम आय राईट? आता पहा इथं या केसमध्ये कोणते कोणते सबस्टुएंट्स आहेत ते पाहता। येस विच आर द सबस्टुएंट्स? पहा कोणते कोणते सबस्टुएंट्स आहेत इथं तुम्हाला पॅरेंट कंपाऊंड मध्ये पहा मी नंबरिंग प्रोव्हाइड केलाय, हा मिथिल हा सबस्टुएंट आहे ॲज वेल ॲज हा ब्रोमिन हा सबस्टुएंट आहे, एम आय राईट? ब्रोमिनचं फर्स्ट लेटर काय आहे? बी, सो इट इज कॉल्ड ॲज अ ब्रोमो, सो फर्स्ट लेटर इज बी। मिथिल पहा कोणता सबस्टुएंट आहे? मिथिल, मिथिलचं फर्स्ट लेटर कोणतं आहे? येस एम। ओके नाऊ टेल मी
विच लेटर अल्फाबेटिकली कम्स फर्स्ट, आयदर बी कम्स फर्स्ट और एम कम्स फर्स्ट. ऑब्विसली बी कम्स फर्स्ट म्हणजे ब्रोमो अगोदर मेन्शन करावं लागेल, बरोबर आहे. पहा ब्रोमिनचा लोखंड कोणता आहे, पहा ब्रोमिन कोणत्या कार्बनला अटॅच झाला आहे, येस फोर्थ कार्बनला, देअरफोर फोर ब्रोमो. ओके देन पाहता इथं मिथिल ग्रुप कोणत्या कार्बनला अटॅच आहे, येस थर्ड कार्बनला, देअरफोर थ्री मिथिल. ओके नऊ. आता पहा पॅरेंट कंपाउंड मेन्शन करायचं आपल्याला, आपण सबस्टुएंट मेन्शन केले, बरोबर आहे की नाही. सबस्टुएंट कम्स फर्स्ट अँड देन पॅरेंट कंपाउंड. आता पहा पॅरेंट कंपाउंड मध्ये लॉंग चेन मध्ये फाईव्ह कार्बन आहेत, फाईव्ह कार्बनचं रूट काय असतं, येस पेंट डॅश डॅश, बरोबर का, डबल बॉन्ड आहे. म्हणजे इथं सफिक्स कोणता असेल, ई एन ई, गॉट इट, येस पौर्णिमा, नॉट अ पेंटेन, इट इज अ पेंटिन, डबल बॉन्ड इज देअर, कार्बन कार्बन डबल बॉन्ड आहे, बरोबर आहे की नाही, येस. नाऊ आता पहा इथं डबल बॉन्डची पोझिशन मेन्शन करायची, बरोबर. हा डबल बॉन्ड प्रेझेंट आहे कोणत्या कोणत्या कार्बन मध्ये, इन बिटवीन सेकंड कार्बन अँड थर्ड कार्बन, यातला लोएस्ट कार्बन इथं आपण मेन्शन करतोय. सो देअर फोर वी हॅव द आयुपीएसी नेम फोर ब्रोमो थ्री मिथिल पेंट डॅश टू डॅश इन, येस इज इट करेक्ट, बरोबर आहे का. एनी डाऊट इन दिस क्वेश्चन, चला फास्ट मेसेज करा. फर्स्ट लेटर मस्ट बी कंपल्सरी कॅपिटल, बरोबर आहे की नाही, फर्स्ट लेटर हे कॅपिटल असायला हवं आहे, येस. एनी डाऊट, ओके. नाउ सेकंड क्वेश्चन, इट इज एक्सरसाइज, हा तुमच्यासाठी एक्सरसाइज आहे पहा. ओके हा जो सेकंड क्वेश्चन आहे हा एक्सरसाइज आहे, कोणता पहा, बी, दिस वन इज एक्सरसाइज, हा तुम्ही सॉल्व करा, अगदी तुम्ही इझिली सॉल्व करू शकता. चला फास्ट मेसेज करा. पहा नंबरिंग स्टार्ट फ्रॉम लेफ्ट, बरोबर आहे की नाही, नंबरिंग कुठून स्टार्ट होईल, लेफ्ट पासून स्टार्ट होईल, कारण पॅरेंट कंपाउंड अल्केन आहे. सो देअर फोर नंबरिंग स्टार्ट फ्रॉम दॅट टर्मिनल फ्रॉम विच हॅलोजन इज नियरर. सो वन टू थ्री फोर अँड फाईव्ह, सो टू क्लोरो थ्री मिथिल पेंटेन, येस व्हेरी गुड. मी थोडंसं फास्ट एक्सप्लेन करतो, सिम्पल एक्झाम्पल आहे, टू क्लोरो थ्री मिथिल पेंटेन, येस इज इट राईट, इज इट करेक्ट, येस ओके. नाऊ नेक्स्ट क्वेश्चन, चला नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊया आपण. नाऊ यूज युअर ब्रेन पॉवर, तुमची ब्रेन पॉवर यूज करायला सांगितले, बरोबर आहे की नाही, येस यूज युअर ब्रेन पॉवर. आता याच्यामध्ये हा सिम्पल आहे, हा तुमच्यासाठी एक्सरसाइज आहे पहा. कोणता, क्वेश्चन नंबर वन तुम्ही सॉल्व्ह करायचा, व्हेरी सिम्पल. मी क्वेश्चन नंबर टू सॉल्व्ह करून देतो, देन थ्री फोर, ठीक आहे. आय थिंक क्वेश्चन नंबर टू ची आवश्यकता आहे का, पहा, ठीक आहे, चला फास्ट सॉल्व्ह करूया, येस. यातलं सेकंड एक्झाम्पल पहा, येस इट इज सी एच थ्री सिंगल बॉन्ड, सी एच सिंगल बॉन्ड, सी एच थ्री सिंगल बॉन्ड, सी एच टू सिंगल बॉन्ड आय. ओके आता पहा इथं फंक्शनल ग्रुप कोणता आहे, पहा, येस विच वन इज द फंक्शनल ग्रुप, आयोडीन इज द फंक्शनल ग्रुप. सो देअरफोर नंबरिंग मस्ट बी स्टार्टेड फ्रॉम दॅट टर्मिनल फ्रॉम विच हॅलोजन इज नियरर, हा पॅरेंट हायड्रोकार्बन अल्केन आहे. सो देअरफोर तुम्हाला नंबरिंग कसं मिळेल, वन टू अँड थ्री, बरोबर. हा झाला सबस्टुएंट, कोणता सबस्टुएंट आहे, मिथिल, बरोबर का, हा आयडो. अल्फाबेटिकली विच लेटर कम्स फर्स्ट, आयदर आय कम्स फर्स्ट और येस एम कम्स फर्स्ट, बरोबर आहे. पाहता इथं तुम्हाला इथं काय मिळेल, आय कम्स फर्स्ट, सो देअर फोर वन आयडो, एम आय राईट, इट इज अ वन आयडो टू मिथिल. पाहता लॉंग चेन मध्ये पॅरेंट कंपाऊंड मध्ये कार्बन किती आहे, थ्री, थ्री कार्बनचा अल्केन कोणता असतो, येस प्रोपेन, व्हेरी गुड, येस व्हेरी गुड. सो देअरफोर तुम्हाला आयुपीएसी नेम काय मिळालं, पहा, वन आयडो टू मिथिल प्रोपेन. तुमच्या मेसेज कडे पण मी लक्ष देतोय, बरं का, येस तुमचे मेसेज पण पाहतो मी एक्सप्लेन करत असताना. आता पहा हे तुम्हाला मिळालं आयुपीएसी नेम, बरोबर आहे, हे कोणतं नेम मिळालं, आयुपीएसी नेम. नाऊ टेल मी द कॉमन नेम, येस, चला फास्ट मेसेज करा, व्हॉट इज द कॉमन नेम.
येस येस आयसोब्युटिल आयोडाइड. ओके ऋतुजा, येस. चला फास्ट मेसेज करा. प्रतीक्षा, आयोडोब्युटेन रॉन्ग. देवडकर, येस आइसोब्यूटिल आयोडाइड. हर्षदा, आइसोब्यूटिल आयोडाइड. संग्राम, व्हेरी गुड. ओके ठीक आहे. सो पहा, हा जो ग्रुप आहे ना, हा अल्किल ग्रुप कोणता आहे? इट इज अ आइसोब्यूटिल ग्रुप. आपण पहा, आजच्या लेक्चरमध्ये, आज सकाळी मी तुम्हाला जे रेकॉर्डेड लेक्चर प्रोव्हाइड केले त्याच्यामध्ये हा कन्सेप्ट एक्सप्लेन केलेला आहे. हा अल्किल ग्रुप कोणता आहे? आइसोब्यूटिल. आणि हॅलोजन कोणता आहे? आयोडीन. सो देअरफोर इट इज अ आइसोब्यूटिल आयोडाइड. ओके आपण या कंपाऊंडचं येस आयुपीएसी नेम पण फॉर्म केलं, एज वेल एज कॉमन नेम पण फॉर्म केलं. ओके नाउ नेक्स्ट कंपाऊंड, याच्यामध्ये आपण आता एक्सप्लेन करूया. येस थर्ड एक्सप्लेन करूया. पाहता इथं कोणता एक्झाम्पल आहे पहा. येस क्वेश्चन नंबर 3. ओके CH3CH सिंगल बॉन्ड, सॉरी CH3 सिंगल बॉन्ड, CH डबल बॉन्ड, CH देन सिंगल बॉन्ड, CH2 सिंगल बॉन्ड, CL. येस बरोबर का पहा स्ट्रक्चर? येस व्हेरी गुड. आता पहा या केस मध्ये अगेन टू फंक्शनल ग्रुप्स आर देयर. कोणते कोणते आहेत? अल्किन पण आहे, हॅलोजन पण आहे. मग तुम्ही हायर प्रायोरिटी कोणाला प्रोव्हाइड करणार? अल्किनला प्रोव्हाइड करणार. पण इथं या केस मध्ये काय झालं पहा, तुम्ही नंबरिंग लेफ्ट पासून स्टार्ट करा किंवा राईट पासून. पहा 1 2 सेकंड कार्बनला डबल बॉन्ड आहे. पहा राईट पासून स्टार्ट केलं, 1 2 सेकंड कार्बनला डबल बॉन्ड आहे, बरोबर आहे. ओके मग आता पहा, डबल बॉन्डच्या पोझिशन मध्ये टाय झाला, बरोबर. सो येस देर इज अ टाय, बरोबर आहे. कशामध्ये टाय झाला पहा? येस इन बिट इन द पोझिशन ऑफ, इन द पोझिशन ऑफ कार्बन कार्बन डबल बॉन्ड. एम आय राईट? मग कार्बन कार्बन डबल बॉन्डच्या पोझिशन मध्ये जर टाय होत असेल फ्रॉम द लेफ्ट साइड अँड फ्रॉम द राईट साइड, तर मग तुम्ही कोणाची पोझिशन चेक करणार? येस तुम्हाला काय करावं लागेल? हॅलोजनची पोझिशन चेक करावी लागेल. आणि मग आता इथं या केसमध्ये डबल बॉन्डच्या पोझिशन मध्ये टाय झाल्यामुळं तुम्हाला नंबरिंग स्टार्ट करावं लागेल डिपेंडिंग ऑन द पोझिशन ऑफ हॅलोजन. सो नंबरिंग मस्ट बी स्टार्टेड फ्रॉम दॅट एंड फ्रॉम विच हॅलोजन इज नियरर इन दिस केस, बरोबर. म्हणजे पाहता इथं तुम्हाला काय मिळेल? 1 क्लोरो, फर्स्ट लेटर सी कॅपिटल, 1 क्लोरो. पहा 4 कार्बन आहेत, 4 कार्बनचं रूट काय असतं? ब्यूट डॅश डॅश. इथं पहा डबल बॉन्ड आहे म्हणजे सफिक्स कोणता असेल? ई एन ई. तुम्हाला आता इथं डबल बॉन्डची पोझिशन मेन्शन करायची आहे, बरोबर. पहा डबल बॉन्ड इज प्रेझेंट इन बिटवीन सेकंड अँड थर्ड कार्बन, यातला लोएस्ट कार्बन मेन्शन करा, 2. सो 1 क्लोरो ब्यूट 2 इन, इज इट करेक्ट? येस सर्वांना समजते का? पहा 1 क्लोरो ब्यूट 2 इन, येस. 135 स्टुडंट्स लाईव्ह आहेत, पहा 135 ऍक्च्युली चॅटिंग करतायत, 135, बरोबर आहे की नाही? असे काही जण असतील की जे चॅटिंग करत नाहीत, मेसेज करत नाहीत, बरोबर. असे पण काही जण असू शकतात. ओके चला नेक्स्ट क्वेश्चन स्टार्ट करू का मी? येस एनी डाऊट इन दिस क्वेश्चन? ओके ओके देन नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 4. नाउ सी इन दिस केस, हा काय क्वेश्चन आहे? क्वेश्चन नंबर 4, CH3 सिंगल बॉन्ड सी, देन ट्रिपल बॉन्ड सी सिंगल बॉन्ड, CH2 सिंगल बॉन्ड, BR. ओके नाउ टेल मी अगेन, देर आर टू फंक्शनल ग्रुप्स, बरोबर का? पहा पुन्हा इथं टू फंक्शनल ग्रुप्स आहेत. कोणते कोणते? कार्बन कार्बन ट्रिपल बॉन्ड इज ऑल्सो फंक्शनल ग्रुप, ब्रोमिन हॅलोजिन इज ऑल्सो फंक्शनल ग्रुप, बरोबर. मग पहा कोणते कोणते फंक्शनल ग्रुप आहेत? अल्काइन इज देअर, एज वेल एज हॅलोजिन इज ऑल्सो देअर. आता मला सांगा या दोघांच्या मध्ये प्रायोरिटी कोणाला देणार तुम्ही? विच वन इज द मेन फंक्शनल ग्रुप? येस अल्काइन इज द मेन फंक्शनल ग्रुप, बरोबर. म्हणजे तुम्हाला आता इथं प्रायोरिटी द्यावं लागेल अल्काइनला. बट तुम्ही लक्षात घ्या, आता इथं पुन्हा आपण नंबरिंग प्रोव्हाइड करायचा प्रयत्न केला. इफ वी स्टार्ट फ्रॉम द लेफ्ट, अगेन ट्रिपल बॉन्डेड कार्बन इज सेकंड कार्बन, अँड इफ वी स्टार्ट फ्रॉम द राईट, अगेन ट्रिपल बॉन्डेड कार्बन इज सेकंड कार्बन. पुन्हा टाय झाला पहा, अगेन देर इज अ टाय. कशामध्ये टाय आहे? टाय इन द पोझिशन ऑफ, येस देर इज अ टाय इन द पोझिशन ऑफ
कार्बन कार्बन ट्रिपल बॉन्ड, बरोबर। म्हणजे तुम्हाला कोणाची पोझिशन कंपेअर करावी लागेल, हॅलोजनची पोझिशन कंपेअर करावी लागेल। कोणता हॅलोजन आहे? ब्रोमिन। अँड देअर फोर पाहता इथं नंबरिंग कोणत्या टर्मिनल पासून स्टार्ट करावं लागेल, सो देअर फोर नंबरिंग मस्ट बी स्टार्टेड फ्रॉम राईट टर्मिनल, सो देअर फोर 1, 2, 3 अँड 4, ओके। सो देअर फोर पहा आता इथं काय मिळेल आयपीसी नेम, 1 ब्रोमो, ओके। नाउ सी पॅरेंट हायड्रोकार्बन कोणता आहे पहा, अल्काइन, येस। हाऊ मेनी कार्बन्स आर देअर, 4 कार्बन्स आर देअर, देअर फोर ब्यूट डॅश डॅश। नाउ ट्रिपल बॉन्ड इज देअर, ट्रिपल बॉन्ड साठी सफिक्स कोणता आहे, YNE। आता इथं ट्रिपल बॉन्डची पोझिशन मेन्शन करायचे पहा, ट्रिपल बॉन्ड इज प्रेझेंट इन बिटवीन सेकंड अँड थर्ड कार्बन अँड देअर फोर इथं तुम्हाला लोएस्ट नंबर मेन्शन करावा लागेल ट्रिपल बॉन्डेड कार्बनचा, सो देअर फोर वी हॅव द आयुपीएसी नेम 1 ब्रोमो ब्यूट 2 YNE, येस। इज इट करेक्ट, बरोबर का पहा हा, ओके। देन नेक्स्ट पाहता, नेक्स्ट एक्सप्लेन करतो मी, येस। आता पहा हे दोन क्वेश्चन झाले की आपण काय करणार आहे, आपण स्टार्ट करणार आहे एमसीक्यू क्वेश्चन्स, ओके। नाउ आता पहा सिंपल आहे, याचा आयुपीएसी नेम काय मिळेलो, येस काय मिळेल आयुपीएसी नेम याचा, चला फास्ट मेसेज करा। व्हेरी सिंपल एक्झाम्पल, व्हेरी सिंपल एक्झाम्पल, काय मिळेल आयुपीएसी नेम याचा, ब्रोमो बेन्झिन, व्हेरी गुड, व्हेरी सिंपल, इट इज अ ब्रोमो बेन्झिन, ओके। आणि हा जो नेक्स्ट कंपाऊंड आहे पहा, याच्यानंतरचा नेक्स्ट कंपाऊंड कोणता आहे पहा, मी याला इरेज करतो, येस दिस वन इज द एक्झाम्पल नंबर 6। इथं फक्त काय झालं पहा, ओके येस, चला आयुपीएसी नेम सांगा, आयुपीएसी नेम, येस आयुपीएसी नेम पहा, मी इथून नंबरिंग स्टार्ट करतो 1, 2, 3, 4, बरोबर। मग इथं आयुपीएसी नेम काय मिळेल पहा, येस व्हेरी गुड, 1, 4 डाय ब्रोमो बेन्झिन, येस 1, 4 डाय ब्रोमो बेन्झिन, येस येस व्हेरी गुड, व्हेरी गुड। नाउ कॉमन नेम, चला फास्ट मेसेज करा, येस व्हॉट इज द कॉमन नेम, येस व्हॉट इज द कॉमन नेम, फास्ट मेसेज करा, येस येस पी डाय ब्रोमो, पी मीन्स काय, येस पी मीन्स प्यारा, सो प्यारा डाय ब्रोमो बेन्झिन, इज इट करेक्ट, येस प्यारा डाय ब्रोमो बेन्झिन, व्हेरी गुड, येस व्हेरी गुड, ओके। सो हा क्वेश्चन कंप्लीट झाला पहा, ओके येस। आता चला नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊया, एमसीक्यू क्वेश्चन आपण काय करतोय, स्टार्ट करतोय, ओके चला स्टार्ट करूयात का एमसीक्यू क्वेश्चन, येस आर यू रेडी फॉर सॉल्विंग एमसीक्यूज, ओके येस लिजंड फोकस ऑन द कन्सेप्ट, ओके लिजंड एक्स कन्सेप्ट ऑन द फोकस, प्लीज डोंट डिस्टर्ब, ओके। सो इफ टू क्लोरिन ऍटम्स पहा काय क्वेश्चन आहे, इफ टू क्लोरिन ऍटम्स आर अटॅच्ड टू सेम कार्बन ऍटम ऑफ एन अल्केन इट इज टर्म्ड ऍज, ओके पहा व्हेरी सिंपल क्वेश्चन, हे तर 11 मध्ये पण झालं होतं पहा, अल्किल डायक्लोराइड, अल्किलीन हॅलाइड, अल्किल हॅलाइड अँड अल्किलिडीन हॅलाइड, येस पहा मी एक्झाम्पल मेन्शन करतो इथं, टू क्लोरिन ऍटम्स आर अटॅच टू सेम कार्बन, पहा एक्झाम्पल मी एक्सप्लेन करतो, मी ते एक्झाम्पल प्रोव्हाइड करतो, येस सो क्लोरिन ऑन द सेम कार्बन, येस ऑलरेडी हे 11th मध्ये झालेलं आहे, येस चला फास्ट मेसेज करा, व्हेरी इंटरेस्टिंग क्वेश्चन, व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन, ओके येस ओके। चला पहा ऑलमोस्ट 99% लोकांचा आन्सर ए आहे,
ऑलमोस्ट 99% लोकांचा आन्सर ए आहे, बट ए इज द रॉंग ऑप्शन, इट इज द रॉंग ऑप्शन. ओके येस येस ऋतु येस ऋतुजा संग्राम यू आर राईट पूनम येस ऑप्शन डी इज करेक्ट. मी एक्सप्लेन करतो बा, हे बा नाउ सी इन दिस केस व्हेन टू हॅलोजन ॲटम्स व्हेन टू हॅलोजन ॲटम्स आर ऑन द येस आर ऑन द सेम कार्बन ॲटम जस्ट वेट. ओके सो इफ टू हॅलोजन ॲटम्स आर ऑन द सेम कार्बन ॲटम ओके देन आयदर इट इज कॉल्ड एज अ जेमिनल और आयदर इट इज कॉल्ड एज अ विसिनल डायहलाइट. चला फास्ट मेसेज करा, आयदर इट इज अ जेमिनल डायहलाइट और विसिनल डायहलाइट. सो व्हाट इज मीन बाय जेमिनल एंड व्हाट इज मीन बाय विसिनल. येस व्हेरी गुड, इट इज अ जेमिनल डायहलाइट. इट इज अ जेमिनल डायहलाइट. हे 11 मध्ये पण झालंय पहा, जेमिनल डायहलाइट. सो व्हेन टू हॅलोजन ॲटम्स आर प्रेझेंट ऑन द सेम कार्बन ॲटम देन इट इज कॉल्ड एज अ जेमिनल डायहलाइट. आणि विसिनल म्हणजे काय असतं, व्हेन टू हॅलोजन ॲटम्स आर प्रेझेंट ऑन द नेबरिंग कार्बन ॲटम देन इट इज कॉल्ड एज अ विसिनल डायहलाइट. आता पहा जेमिनल डायहलाइट मध्ये इन केस ऑफ जेमिनल डायहलाइट कॉमन नेम सिस्टीम जी असते पहा नॉमिनिक्लेचरची. येस इन केस ऑफ जेमिनल डायहलाइट ओके हा कॉमन नेम सिस्टीम, मी कॉमन नेम सिस्टीम बद्दल बोलतोय नॉट आयुपीएससी. ओके वी सिस्टीम कॉमन नेम सिस्टीम कशी असते पहा अल्किलिडीन हॅलाइट. इट इज अल्किलिडीन हॅलाइट. हे ऑलरेडी 11th मध्ये झालेलं आहे अल्किलिडीन हॅलाइड बरोबर. आता पहा इथं जे एक्झाम्पल आहे या एक्झाम्पल मध्ये पहा टू कार्बन आहेत, मग काय मिळेल कॉमन नेम इथं? येस इथं कॉमन नेम मिळेल इथिलिडीन, इथिलिडीन क्लोराइड. डाय क्लोराइड नाही मिळणार पहा, हे मिळेल तुम्हाला इथिलिडीन क्लोराइड बरोबर आहे की नाही. हे झालं कॉमन नेम बरोबर. आता याचं आयुपीएससी नेम काय मिळेल पहा, 1, 2 आयुपीएससी नेम मिळेल 1.1 डाय क्लोरो इथेन. ओके सो आयुपीएससी नेम पहा कोणता आहे, दिस वन इज द आयुपीएससी नेम. ओके आयुपीएससी 1.1 डाय क्लोरो इथेन आणि कॉमन नेम कोणता आहे? येस सो जस्ट वेट. ओके सो विच वन इज द कॉमन नेम? येस इथिलिडीन क्लोराइड इज द कॉमन नेम. कन्सेप्ट समजलं का पहा, मोस्ट इम्पॉर्टंट कन्सेप्ट आणि नेहमी कन्फ्यूज होतात विद्यार्थी या कन्सेप्टला. ओके चला स्टार्ट करूयात का नेक्स्ट? येस एनी डाऊट, कोणाला काही अडचण असेल तर विचारा. ओके नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 2. So when one or more hydrogen atoms of aromatic compound or aromatic hydrocarbon are replaced by corresponding number of halogens. So if one or more hydrogen atoms of aromatic hydrocarbon are replaced by corresponding number of halogen atoms, the resulting compound are called as. Yes, options are. Yes. द रिझल्टिंग कंपाऊंड आर कॉल्ड ॲज. चला फास्ट मेसेज करा. येस व्हेरी गुड संग्राम. येस ओके सो इट इज कॉल्ड ॲज अ हॅलोजन डेरिव्हेटिव्ह ऑफ अरिन्स. कारण पहा पॅरेंट कंपाऊंड कसा आहे, पॅरेंट कंपाऊंड ॲरोमॅटिक हायड्रोकार्बन आहे, ॲरोमॅटिक. एम आय राईट? येस सो पॅरेंट कंपाऊंड इज अ ॲरोमॅटिक हायड्रोकार्बन आणि म्हणून इथे काय असणार आहे हॅलोजन डेरिव्हेटिव्ह ऑफ अरिन्स. व्हेरी गुड देन नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 3. हा
वेरी सिंपल क्वेश्चन, हेलोजन डेरिवेटिव्स ऑफ अल्केन्स आर क्लासिफाइड अकॉर्डिंग टू, यस हेलोजन डेरिवेटिव्स ऑफ अल्केन्स, ओके इथं मायनर स्पेलिंग मिस्टेक आहे पहा, हेलोजन डेरिवेटिव्स ऑफ अल्केन्स आर क्लासिफाइड अकॉर्डिंग टू, यस अकॉर्डिंग टू नेचर ऑफ हेलोजन ग्रुप प्रेजेंट इन द मॉलिक्यूल, नंबर ऑफ हेलोजन एटम्स इन द मॉलिक्यूल, नंबर ऑफ पाई बॉन्ड्स इन द मॉलिक्यूल, नंबर ऑफ कार्बन एटम्स इन द मॉलिक्यूल, यस। चला फास्ट मेसेज करा, यस वेरी गुड, यस ऑप्शन बी इज द करेक्ट, नंबर ऑफ हेलोजन एटम्स इन द मॉलिक्यूल, डिपेंडिंग ऑन द नंबर ऑफ हेलोजन एटम्स इन द मॉलिक्यूल हेलोजन डेरिवेटिव्स आर क्लासिफाइड इनटू मोनो, मोनो हेलोजन डेरिवेटिव, डाई हेलोजन डेरिवेटिव, ट्राई हेलोजन डेरिवेटिव एंड पॉली हेलोजन डेरिवेटिव, सो देयरफॉर ऑप्शन बी इज द करेक्ट। नाउ नेक्स्ट क्वेश्चन, द जनरल मॉलिक्यूलर फॉर्मूला ऑफ अल्किल हैलाइड इज, यस व्हाट इज द जनरल मॉलिक्यूलर फॉर्मूला ऑफ अल्किल हैलाइड, चला फास्ट मैसेज करा, यस ओके ओके पाहता आपण एक जनरल एक्झाम्पल घेऊया पहा, येस मी इथं मॉलिक्यूल रिप्रेझेंट करतो इथिल ब्रोमाइड, येस पहा कोणता मॉलिक्यूल आहे, इथिल ब्रोमाइड, ओके म्हणजे पाहता इथं सी एन एच टू एन प्लस वन आणि हा ब्रोमिन या फॉर्मॅटमध्ये आहे का पहा, येस हाऊ मच कार्बन किती आहे, टू एच टू इंटू टू प्लस वन अँड देन बी आर, बरोबर का पहा, म्हणजे काय मिळेल फायनली तुम्हाला इथं सी टू एच फाईव्ह बी आर, मीन्स काय मिळालं, इथिल ब्रोमाइड अँड देअर फोर ऑप्शन डी इज द करेक्ट, बरोबर का पहा, ओके देन नेक्स्ट, प्रायमरी सेकंडरी अँड टर्शरी अल्किल हॅलाइड्स आर टाइप्स ऑफ डेरिव्हेटिव्ह ऑफ अल्किल हॅलाइड, येस व्हेरी सिंपल क्वेश्चन, व्हेरी इझी क्वेश्चन, प्रायमरी सेकंडरी अँड टर्शरी अल्किल हॅलाइड्स आर द टाइप्स ऑफ डेरिव्हेटिव्ह ऑफ अल्किल हॅलाइड, येस हे कशाचे टाइप्स आहेत, हे मोनो हॅलोजन डेरिव्हेटिव्ह चे टाइप आहेत, मोनो हॅलोजन डेरिव्हेटिव्ह, बरोबर आहे का पहा, मोनो हॅलोजन डेरिव्हेटिव्ह ऑफ अल्केन्स आर क्लासिफाइड इनटू प्रायमरी सेकंडरी अँड टर्शरी अल्किल हॅलाइड डिपेंडिंग ऑन हॅलोजन इज अटॅच टू विच टाइप ऑफ कार्बन एटम, येस ओके नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर सिक्स, विच ऑफ द फॉलोइंग इज अ प्रायमरी अल्किल हॅलाइड, चला फास्ट मेसेज करा, विच ऑफ द फॉलोइंग इज अ प्रायमरी अल्किल हॅलाइड, येस सायली रॉन्ग आन्सर, ओंकार रॉन्ग आन्सर, ओके सो ऑप्शन सी इज करेक्ट, पहा मी स्ट्रक्चर स्प्लिट करतो, ऑप्शन सी चं पहा स्ट्रक्चर कसं मिळेल, सी एच थ्री सी एच देन सी एच थ्री, ओके देन पहा इथपर्यंत आलो आपण सी एच थ्री ट्वाइस सी एच इथपर्यंत आलो, पुढे काय आहे सी एच टू देन सी एल, आता इथं तुम्हाला प्रायमरी अल्किल हॅलाइड आयडेंटिफाय करायला सांगितलंय, बरोबर का पहा, येस सो दिस वन इज द हॅलोजन, क्लोरीन हा हॅलोजन आहे, बरोबर मग हॅलोजनला जो कार्बन ऍटम अटॅच झालाय त्या कार्बनचं नेचर आपण काय करूया, स्टडी करूया, पहा या कार्बनला मॅक्सिमम किती कार्बन लिंक झालेत, डायरेक्टली लिंक झालेला मॅक्सिमम कार्बन किती आहे, वन अँड देअर फोर दिस कार्बन इज अ प्रायमरी कार्बन, बरोबर हा कार्बन कसा आहे प्रायमरी कार्बन अँड देअर फोर अल्किल हॅलाइड इज ऑल्सो प्रायमरी अल्किल हॅलाइड, येस गॉट इट, सो ऑप्शन सी इज द करेक्ट, ओके आता मी काय करतो पहा, सर्व जे ऑप्शन्स आहेत त्यांचं नेचर मी एक्सप्लेन करतो इथं, चला आपण आता स्टार्ट करूया ऑप्शन ए पासून, चला मला सांगा ऑप्शन ए चं नेचर कसं आहे, येस इथं पहा सी सिक्स सी एच फाईव्ह सी एच सी एल सी एच थ्री, म्हणजे हे स्ट्रक्चर असं असेल पहा, सी सिक्स सी एच फाईव्ह पहा ए हा सी एच सी एल अँड देन सी एच थ्री, येस
इट इज अ सेकेंडरी, व्हेरी गुड, इट इज अ सेकेंडरी, पहा हा मिळेल सेकेंडरी अल्किल हॅलाइड. देन आता पहा सेकंड कंपाउंड कोणता आहे, बी. चला बी चं पहा नेचर कसा आहे, येस सी एच थ्री सी एच देन सी एल सी एच टू अँड देन सी एच थ्री. इथं पहा थ्री असं पाहिजे होतं. ओके अगेन पहा याचं नेचर कसं आहे, व्हेरी गुड, अगेन इट इज अ सेकंडरी. ओके हे तर आन्सरच आहे, आपण सॉल्व्ह केलंय. आता पहा डी कसं आहे, डी पहा सी एच थ्री थ्राईस सी सी एल, पहा सी एच थ्री थ्राईस म्हणजे पहा कार्बनला थ्री मिथिल ग्रुप लिंक झालेत बरोबर, अँड देन सी एल, येस कसं आहे नेचर, टर्शरी, व्हेरी गुड, इट इज अ टर्शरी. आणि तुम्हाला कोणता आयडेंटिफाय करायला सांगितलं आहे, प्रायमरी आयडेंटिफाय करायला सांगितलंय, गॉट इट. ओके देन नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर सेवन, विच ऑफ द फॉलोइंग हॅलाइड इज अ सेकंडरी हॅलाइड. चला आयडेंटिफाय करा विच वन ऑफ द फॉलोइंग इज अ सेकंडरी हॅलाइड. इथं पहा हे क्लोराईड क्लोराईड असे बरं का, हे क्लोराईड क्लोराईड क्लोराईड, येस. ओके चला आपण सर्वांचे स्ट्रक्चर आपण इथं पहा, ए कोणता आहे, ए आयसोप्रोपिल क्लोराईड. ओके देन पहा कोणता आहे बी, बी आहे आयसोब्युटिल क्लोराईड. ओके देन सी कोणता आहे पहा, सी एन प्रोपिल क्लोराईड, येस. एन म्हणजे काय, एन म्हणजे एन प्रोपिल, एन मीन्स ऑल द कार्बन एटम्स आर इन द स्ट्रेट चेन और लॉन्ग चेन बरोबर. डी कोणता आहे, एन ब्युटिल ब्रोमाइड. ओके येस आता मला सांगा यातला कोणता सेकंडरी आहे, विच वन इज द सेकंडरी हॅलाइड. आता समजायला काही हरकत नाही पहा. ओके सो येस आयसोप्रोपिल क्लोराईड इज द सेकंडरी हॅलाइड. हे पहा नॉमिनिक्लेचरची एवढी प्रॅक्टिस होते की नंतर हे ऑप्शन पाहिले की लगेच क्लिक होतं आन्सर. ओके येस आदेश, व्हेरी गुड आदेश. ओके तुम्हाला जिथं आवश्यकता असेल पटपट स्क्रीनशॉट घ्यायचा बरोबर आहे की नाही. ओके ओके चला नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर एट, टर्शरी ब्युटिल ब्रोमाइड कॅन बी रिटन ऍज, येस टर्शरी ब्युटिल ब्रोमाइड कॅन बी रिटन ऍज. अगेन व्हेरी इझी क्वेश्चन, पहा टर्शरी ब्युटिल ब्रोमाइड कसा असतो पहा, ज्यांनी आज रेकॉर्ड केलेले लेक्चर्स मी जे अपलोड केले होते, ज्यांनी रेकॉर्डेड लेक्चर पाहिलेत ना त्यांना हे क्वेश्चन्स खूप फास्ट सॉल्व्ह होतील. पहा दिस वन इज द टर्शरी ब्युटील ब्रोमाइड. येस सो ऑप्शन ए इज द करेक्ट, येस. देन नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर नाईन, आयुपीएसी नेम ऑफ द कंपाऊंड. पहा आयुपीएसी नेम, चला चला फास्ट मेसेज करा, चला तुमचा मेसेज येऊ द्या माझ्यापर्यंत अगोदर, मग मी एक्सप्लेन करतो. आयुपीएसी नेम ऑफ द कंपाऊंड, समर्थ रॉंग आन्सर, वैष्णवी मयुरी ऐश्वर्या रॉंग आन्सर, बऱ्याच जणांचा आन्सर रॉंग आहे, ऑप्शन ए नव्हे. इथं बरेच जण कन्फ्यूज झाले, पहा ऑप्शन बी इज करेक्ट, येस. विच ऑप्शन इज करेक्ट, ऑप्शन बी इज करेक्ट. पहा बरेच जण इथे कन्फ्यूज झाले, पहा आता मी एक्सप्लेन करतो. वन टू थ्री हा झाला सबस्टुएंट बरोबर आहे की नाही, हा झाला सबस्टुएंट किंवा फंक्शनल ग्रुप कन्सिडर करा. वन टू थ्री काय मिळेल पहा, येस टू, टू क्लोरो, इट इज अ टू क्लोरो. देन
टू मिथिल आणि लॉन्ग चेन मध्ये थ्री कार्बन आहेत म्हणजे पॅरेंट अल्केन कोणता असणार आहे? इट इज अ प्रोपेन. सो टू क्लोरो टू मिथिल प्रोपेन, बरोबर आहे का? येस, गुगली क्वेश्चन होता. बरेच जण काय करतात, इथं क्लोरीन दिसला की इथूनच नंबरिंग स्टार्ट करतात, बरोबर आहे की नाही? लॉन्ग चेन सिलेक्ट करायची, पहा लॉन्ग चेन, बरोबर ना? येस, ओके. सो नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 10, आयुपीएससी नेम. चला आयुपीएससी नेम, चला फास्ट मेसेज करा. आयुपीएससी नेम विचार करून सॉल्व करा. अगेन इट इज अ गुगली. ओके, ऑप्शन ए. ओके, चला मी एक्सप्लेन करतो. पहा हे स्ट्रक्चर मी पुन्हा इथे मेंशन करतो. हा C2H5 म्हणजे कसा रिप्रेझेंट करतो पहा मी. CH3 CH2 देन CH2, बरोबर का? येस. देन पुढे काय आहे पहा, सी. येस, इथं Br, बरोबर. देन इथं CH3 आणि इथं C2H5 म्हणजे काय असणार आहे? CH2 CH3. सो फर्स्ट सिलेक्ट लॉन्ग चेन. अगोदर लॉन्ग चेन सिलेक्ट करा. पहा कोणती लॉन्ग चेन मिळेल तुम्हाला इथं. दिस वन इज द लॉन्ग चेन, एम आय राईट? दिस वन इज द लॉन्ग चेन. ओके, ही लॉन्ग चेन मिळाली तुम्हाला, बरोबर. आता इथं नंबरिंग स्टार्ट करावं लागेल. नंबरिंगचा क्रायटेरिया काय? नंबरिंग मस्ट बी स्टार्टेड फ्रॉम दॅट एंड फ्रॉम विच हॅलोजन इज निअरर. सो 1 2 3, पहा इथून जर नंबरिंग स्टार्ट केलं तर हॅलोजन म्हणजे ब्रोमिन कोणत्या कार्बनला आहे? थर्ड कार्बनला. जर मी लेफ्ट पासून स्टार्ट केलं असतं तर तो फोर्थ कार्बनला आला असता, बरोबर. सो 1 2 3 4 5 6. आता या केस मध्ये पहा, हा मिथिल सबस्टिट्यूएंट आहे, ब्रोमिन अल्फाबेटिकली बी कम्स फर्स्ट, बरोबर का? हा ब्रोमो आणि हा काय आहे? मिथिल. सो आयुपीएसी नेम पहा कशा प्रकारे मिळेल. येस, सो ब्रोमो थर्ड कार्बन लाइटेज आहे, देअर फोर 3 ब्रोमो, बरोबर. देन 3 मिथिल. लॉन्ग चेन कंटेन हाउ मेनी कार्बन एटम्स? लॉन्ग चेन कंटेन 6 कार्बन एटम्स. सो पॅरेंट अल्केन कोणता असेल 6 कार्बनचा? इट इज अ हेक्सेन. ओके, सो देअर फोर ऑप्शन ए इज करेक्ट. कोणता ऑप्शन करेक्ट आहे पहा, ऑप्शन ए इज करेक्ट. ओके, नाउ नेक्स्ट वन इज मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन फॉर एंट्रन्स. पहा एंट्रन्स एग्जाम साठी मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे पहा. फॉर एंट्रन्स इट इज अ मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन. पूर्वी ओल्ड सिलेबस मध्ये हा क्वेश्चन थिअरी मध्ये होता. पहा ओल्ड सिलेबस मध्ये हा क्वेश्चन थिअरी मध्ये होता. एनसीईआरटी मध्ये पण हा क्वेश्चन आहे पहा. येस, ओके. राईट द स्ट्रक्चर्स अँड आयुपीएसी नेम्स ऑफ पॉसिबल आयसोमर्स ऑफ, कोणता कंपाऊंड आहे पहा, C5H11Br. कोणता आहे? C5H11Br. याचे आयसोमर्स फाइंड आउट करायचे आणि मग त्यांना क्लासिफाय करायचं इनटू प्रायमरी सेकंडरी अँड टर्शरी. ओके, येस, येतं लक्षामध्ये? मग पहा फॉर कंपाउंड C5H11Br, पहा C5H11Br. ओके, आता या कंपाऊंडसाठी पहा. आता मी सर्व काही फाइंड आउट करत नाही, काही एक्झाम्पल्स मी काही आयसोमर्स फाइंड आउट करतो, तुम्ही हे एक्झरसाइज आहे तुमच्यासाठी पहा. ओके, पहा आता फर्स्ट C5. सो मी 5 कार्बन स्ट्रेट चेन मध्ये घेतो पहा सुरुवातीला. CH3 CH2
CH2 CH2 CH2 Br. ओके अतः नंबरिंग मस्ट बी स्टार्टेड फ्रॉम राइट टर्मिनल बिकॉज हेलोजन इज नियरर फ्रॉम राइट टर्मिनल. काय मेल आयुपीएसी नेम पहा, आयुपीएसी नेम मेल 1 ब्रोमो पेंटेन. बरोबर आहे. आता मला सांगा हॅलोजन ज्या कार्बनला अटॅच झालाय, ओके हॅलोजन ज्या कार्बनला अटॅच झालाय त्या कार्बनचं नेचर कसं आहे मला सांगा. येस, आयदर इट इज अ प्रायमरी सेकंडरी ऑर टर्शरी. कोणत्या कार्बनचं नेचर आपण स्टडी करतोय, कार्बन टू विच हॅलोजन इज अटॅच. येस व्हेरी गुड. सो इट इज अ प्रायमरी. हा कार्बन कसा आहे, प्रायमरी. मग मला सांगा अल्किल हॅलाइड पण कसा असेल, प्रायमरी. सो देअरफोर इट इज अ प्रायमरी अल्किल हॅलाइड. बरोबर आहे. पहा क्वेश्चन मध्ये पहा काय विचारलं होतं. येस, राइट द स्ट्रक्चर, फाइंड आययूपीएसी नेम अँड क्लासिफाय देम इन टू प्रायमरी सेकंडरी अँड टर्शरी. येते का लक्षामध्ये? ओके मग आता तुम्ही हे स्पीड मध्ये सॉल्व करायचं, मी काही एक्झाम्पल आणखी सॉल्व करून देतो. हा आता सेकंड आयसोमर पहा कशा प्रकारचा आहे. येस सेकंड आयसोमर. ओके पहा आता इथं CH3 CH CH3 CH2 CH2 Br. बरोबर. पहा काय मिळेल आता इथं नंबरिंग 1 2 3 4. बरोबर. आता इथं हा सबस्टिट्यूएंट आता पहा काय मिळेल तुम्हाला इथं, 1 ब्रोमो. येस 3 मिथिल. येस पुढे काय मिळेल, लॉन्ग चेन मध्ये किती कार्बन आहेत पहा, 4. देअर फोर ब्यूटेन. अगेन इट इज अ प्रायमरी. हा अल्किल हॅलाइड कसा आहे पहा. हा पुन्हा इथं इथं जो ज्या कार्बनला हॅलोजन अटॅच झालाय त्या कार्बनचं नेचर कसं आहे, अगेन इट इज अ प्रायमरी. मग असे प्रायमरी मध्ये जेवढे पॉसिबल्स आहेत तेवढे तुम्ही फाइंड आउट करा. बरोबर आहे की नाही. देन पहा आता मी काही एक मी सेकंडरीचे एक्झाम्पल्स घेतो. नाउ सीज एक्झाम्पल फ्रॉम सेकंडरी. पाहता इथं CH3 CH2 CH2 CH Br अँड देन CH3. ओके आता पहा नंबरिंग कसं मिळेल, नंबरिंग मस्ट बी स्टार्टेड फ्रॉम दॅट एंड फ्रॉम विच हॅलोजन इज नियरर. हॅलोजन कोणत्या टर्मिनल पासून जवळ आहे पहा, इट इज नियरर फ्रॉम द राईट टर्मिनल. सो देअर फॉर नंबरिंग स्टार्ट फ्रॉम राईट टर्मिनल. सो 1 2 3 4 अँड 5. काय मिळेल आयुपीएसी नेम, येस आयुपीएसी नेम इज 2 ब्रोमो. 5 कार्बन आहेत म्हणजे काय मिळेल, पेंटेन. बरोबर. आता पहा ज्या कार्बनला हॅलोजन अटॅच झालाय त्या कार्बनचं नेचर चेक करा. पहा त्या कार्बनचं नेचर कसं आहे, येस इट इज सेकंडरी. बरोबर का पहा. म्हणजे हा अल्किल हॅलाइड कसा असला पाहिजे, इट इज अ सेकंडरी अल्किल हॅलाइड. बरोबर का पहा. या प्रकारे तुम्हाला हा क्वेश्चन काय करायचा आहे, सॉल्व करायचा आहे. फाइंड आययूपीएसी नेम अँड देन क्लासिफाय. फाइंड आययूपीएसी नेम अँड देन क्लासिफाय. बरोबर. ओके सो पहा क्वेश्चन पहा, मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. या टाइपच्या क्वेश्चनची प्रॅक्टिस होणं गरजेचं आहे. येते लक्षामध्ये? ओके हा क्वेश्चन सॉल्व करा आणि नेक्स्ट लेक्चर पर्यंत मला सांगा हाऊ मेनी आयसोमर्स आर पॉसिबल, टोटल आयसोमर्स किती पॉसिबल आहेत. ओके तुम्ही हे सॉल्व करायचं आणि मला व्हॉट्सअपला फोटोग्राफ पाठवायचा. ओके हे एक्झाम्पल तुम्ही सॉल्व करायचं आणि मला काय करणार, तुम्ही व्हॉट्सअपला फोटोग्राफ पाठवणार याचा. ओके आता जे 12th पासआउट झाले
एग्जाम न देता पास आउट झाले 12th, बरोबर आहे की नाही? अशा विद्यार्थ्यांना माहिती असेल मे बी डायरेक्ट. आता ज्यांनी 12th मध्ये प्रवेश घेतलाय, ज्यांनी एंट्री केली 12th मध्ये, त्यांनी मात्र कंपल्सरी सॉल्व करा. ओके येस. आता पहा, आता हा आपला रेग्युलर, आता पहा आज मी काय केलं होतं, रेकॉर्डेड लेक्चर, टू रेकॉर्डेड लेक्चर प्रोव्हाइड केले आणि एक डाऊट क्लिअरिंग म्हणजे एमसीक्यू सेशन घेतलं. ओके आता मी उद्या काय करतोय पहा, येस टुमारो, मी उद्या काय करतोय, 3 रेकॉर्डेड लेक्चर्स प्रोव्हाइड करणार आहे. ओके 3 रेकॉर्डेड लेक्चर्स उद्या, आय थिंक 8 जून आहे का? उद्या तारीख किती आहे? येस आय थिंक 8th जून, एम आय राईट? येस बरोबर ना? येस. आणि पहा कन्सेप्ट कोणता असेल, उद्याचे जे काही 3 लेक्चर्स आहेत त्यामध्ये पहा, मेथड्स ऑफ प्रिपरेशन ऑफ अल्किल हॅलाइड, मेथड्स ऑफ प्रिपरेशन ऑफ अल्किल हॅलाइड, ओके मी इव्हिनिंगला 5 पर्यंत, ओके मी तुम्हाला काय करेन, अप टू 5 PM, म्हणजे 2 लेक्चर तर मॉर्निंग सेशन मध्येच प्रोव्हाइड करेन आणि 3rd लेक्चरला मे बी लेट झालं, समजा माझ्याकडून जर लेट झालं 3rd लेक्चरला, तर अप टू 5 PM 3rd लेक्चर मी प्रोव्हाइड करेन. आणि मग पहा इव्हिनिंगला ऍट 9 AM, सॉरी ऍट 9 PM, संध्याकाळी ऍट 9 PM याच्यावरती एमसीक्यू सेशन असेल. येस येते लक्षामध्ये? दिवसभरामध्ये मी 3 रेकॉर्डेड लेक्चर्स प्रोव्हाइड करेन दिवसभरामध्ये आणि मग संध्याकाळी 9 वाजता एमसीक्यू सेशन असेल. गॉट इट? आजचं हे दिवसातलं 3rd लेक्चर आहे माझं, ऑलरेडी 2 रेकॉर्डेड 1 लाईव्ह. ओके उद्या मात्र मी 3 रेकॉर्डेड आणि 1 लाईव्ह, मी उद्या दिवसभरामध्ये 4 लेक्चर घेणार आहे तुमचे, आपलं टार्गेट आहे बरोबर की नाही या आठवड्यामध्ये अप टू 15th जून आपणाला हॅलोजन डेरिव्हेटिव्ह कंप्लीट करायचा आहे. हॅलोजन डेरिव्हेटिव्ह आपण कंप्लीट करणार आहे. ओके माझं कमिटमेंट आहे तुम्हाला, हे हॅलोजन डेरिव्हेटिव्ह विथ थेरी एमसीक्यू एंट्रान्स इन डिटेल 15th जून पर्यंत मी कंप्लीट करून टाकतो. ओके येस चला थांबूयात का इथं? येस बा, आपलं सेशन 45 मिनिटांचंच होतं. ओके ठीक आहे, ऑलमोस्ट 45 मिनिट्स कंप्लीट झालेत. येस बाय एव्हरीवन, गुड नाईट. येस 9 PM इट्स टू लेट, ज्यांना शक्य आहे त्यांनी अटेंड करा, बरोबर आहे की नाही? येस ओके ज्यांना शक्य आहे त्यांनी अटेंड करा. येस मी लेक्चर प्रायव्हेट करणार आहे, नंतर लेक्चर पाहता येणार नाही, ओनली इन द लाईव्ह सेशन. ओके येस प्राची, येस येस कंटिन्यू करणार आहे ते आफ्टर 15th जून. येस ओके गुड नाईट. येस गुड नाईट एव्हरीवन. ओके.